Good morning, friends. इंट्रोडक्शन टू द ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये खूप इम्पॉर्टंट पार्ट आपल्यालाच बघायचा आहे. दॅट इज युअर केमिकल रिॲक्शन्स अँड स्टॉइशियोमेट्रिक कॅल्क्युलेशन्स. केमिकल रिॲक्शन्स काय असतात हे ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे. व्हॉट इज द मिनिंग ऑफ केमिकल रिॲक्शन याच्या अगोदरच्या पार्ट्समध्ये आपण बघितलं आहे. व्हॉट इज द मिनिंग ऑफ केमिकल रिॲक्शन? सिम्पली द प्रोसेस इन विच reactants get converted into the product. काय लिहिणार डेफिनेशन? केमिकल रिॲक्शनला कसं डिफाईन करणार? सिम्पली इट इज द प्रोसेस इन विच रिॲक्टंट्स गेट कन्व्हर्टेड इन टू द प्रोडक्ट. रिॲक्टंटचं कन्व्हर्शन प्रोडक्टमध्ये होण्याची जी प्रोसेस आहे दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज द केमिकल रिॲक्शन. केमिकल रिॲक्शनमध्ये एखाद्या सबस्टन्सचं कन्व्हर्शन दुसऱ्या सबस्टन्समध्ये होणार आहे. केमिकल कंपोजिशन चेंज होणार. जर समजा तुम्ही वॉटरचं कन्व्हर्शन आईसमध्ये केलं तर इट इज नॉट द केमिकल रिॲक्शन, इट इज अ फिजिकल चेंज. आपल्याला कंपोजिशन चेंज करायचं आहे. समजा कॅल्शियम कार्बोनेट तुम्हाला दिला आहे. वॅन दिस कॅल्शियम कार्बोनेट CaCO3 लाइमस्टोन इज स्ट्रॉंगली हिटेड, it decomposes to give CaO and CO2. बघा हे झालं केमिकल रिॲक्शन. कंपोजिशन चेंज झालं. हा कंपाऊंड वेगळा, हा कंपाऊंड वेगळा आहे. जे रिॲक्शनमध्ये काय होणार? केमिकल कंपोजिशन चेंज होणार. वन ऑफ द सबस्टन्स, वन ऑर मोर सबस्टन्सेस गेट कन्व्हर्टेड इन टू द अनदर सबस्टन्स. ही जी कन्व्हर्शनची प्रोसेस आहे, द प्रोसेस इन विच रिॲक्टंट्स गेट कन्व्हर्टेड इन टू द प्रोडक्ट, दॅट प्रोसेस is nothing but your chemical reaction. म्हणजे केमिकल रिॲक्शन आपल्याला माहिती आहे. व्हॉट अबाउट द बॅलन्स केमिकल रिॲक्शन? व्हॉट इज द मिनिंग ऑफ बॅलन्स केमिकल रिॲक्शन? मग ह्या बॅलन्स केमिकल रिॲक्शनचा जर आपण विचार केला मित्रांनो, त्याच्या नावातच त्याचा अर्थ देऊन टाकला आहे. बॅलन्स केमिकल रिॲक्शन. What is the meaning of balance chemical reaction? बघा ऑलरेडी तुम्हाला वरची जी रिॲक्शन दिलेली आहे, इट्स अ बॅलन्स केमिकल रिॲक्शन. दॅट शुड बी सेम नंबर ऑफ ॲटम्स ऑफ पर्टिक्युलर एलिमेंट ऑन दी आयदर साईड ऑफ युअर रिॲक्शन. लेफ्ट हँड साईड असेल किंवा राईट हँड साईड असेल, रिॲक्टंट साईड असेल किंवा प्रोडक्ट साईड असेल, त्या दोघं बाजूला प्रत्येक एलिमेंटच्या ॲटमची संख्या सारखी असली पाहिजे. then that reaction is called as your balance reaction. जसं here there is a on Ca atom, एकच कॅल्शियम आहे. again here one of the calcium is present in the product side. there is only one carbon, there is only one carbon. there are 3 oxygen, there are again 3 oxygen. 1 plus 2 means number of atoms of particular element are same in reactant as well as product side. Such a type of reactions are called as the balanced chemical reaction. And now the calculations depending on balanced chemical reaction are nothing but your stoichiometric calculation. काय सांगितलं मी? लक्षात घ्या व्यवस्थित. Calculations based on, depending on the balanced chemical reactions are called as स्टॉइशियोमेट्रिक कॅल्क्युलेशन. असे कॅल्क्युलेशन जे आपण कशावरून करणार? बॅलन्स केमिकल इक्वेशनवरून करणार. दॅट कॅल्क्युलेशन्स आर कॉल्ड ॲज स्टॉइशियोमेट्रिक कॅल्क्युलेशन. जसं फॉर एक्झाम्पल इफ यू कन्सिडर हिअर द फॉर्मेशन ऑफ वॉटर, यू नो दॅट दिस रिॲक्शन याच्या अगोदर पण बघितली आपण. इफ यू कन्सिडर द फॉर्मेशन ऑफ वॉटर, हाऊ विल रिप्रेझेंट the reaction for the formation of water? वॉटरच्या फॉर्मेशनची रिॲक्शन कशी दाखवणार आहे तुम्ही? Simply the formation of water is represented as, just consider here, you know that for the formation of water, 2 elements, H2 gas, O2 gas, 2 gases required, and there is a formation of H2 liquid. This is not a balanced reaction. This is an imbalanced reaction, unbalanced reaction, because here if you consider number of hydrogen atoms that are same in reactant as well as product, but you consider the oxygen, there are 2 oxygen atoms, such here only one. To balance that,
how to balance this reaction. Suppose here if you want to balance the oxygen atom, then oxygen atoms are balanced, 2 oxygen again 2 oxygen, but disturbance of the hydrogen takes place. Now here there are 2 hydrogens, H2, here there are 4 hydrogen, therefore again you have to balance the hydrogen and finally hydrogen can be balanced, and now this is your balance equation. Correct. बघा रिॲक्शन काय ते बघितलं आपण, नंतर बॅलन्स रिॲक्शन काय ते बघितलं आपण. आता काय रे, कॅल्क्युलेशन डिपेंडिंग ऑन बॅलन्स इक्वेशन. हे जे बॅलन्स इक्वेशन तुम्हाला दिलं आहे, बॅलन्स रिॲक्शन तुम्हाला दिली आहे, याच्यावर आधारित कॅल्क्युलेशन, दॅट आर कॉल्ड आज स्टॉइशियोमेट्रिक कॅल्क्युलेशन्स. त्याला म्हणणार तुम्ही आता स्टॉइशियोमेट्रिक कॅल्क्युलेशन. मग याच्यावर आधारित कॅल्क्युलेशन काय असणार रे बाबांनो. हिअर इफ वी कन्सिडर द डिफरंट कॅल्क्युलेशन डिपेंडिंग ऑन दिस इक्वेशन, व्हॉट वी राईट हिअर, व्हेरी इंटरेस्टिंग. जस्ट हिअर यू कॅन राईट 1 वॉल्यूम ऑफ हायड्रोजन. हायड्रोजन किती घेतले आपण, नॉट 1, इट्स 2 वॉल्यूम. 2 वॉल्यूम्स ऑफ हायड्रोजन combines with 1 volume. Volume का लिहिलं आपण, because here these are present in a gaseous form. 1 volume of 2 volumes of hydrogen combines with 1 volume of oxygen. It gives, suppose here if the water H2O, not water, H2O form in the form of vapors, जो H2O तयार होणार आहे वेपर्सच्या फॉर्ममध्ये, म्हणजे गॅसेस फॉर्ममध्ये तयार झाला असता, तर याला काय लिहिलं असतं तुम्ही, हिअर यू कॅन राईट 2 वॉल्यूम्स ऑफ युअर वॉटर. वॉटरचे 2 व्हॉल्यूम्स आपण या ठिकाणी लिहिणार मित्रांनो, बरोबर आहे. नाव हिअर वी कन्सिडर द कॅल्क्युलेशन, व्हॉट वी राईट हिअर, when 2 volumes of hydrogen combines with 1 volume of oxygen, then it gives 2 volumes of water. What I say? When 2 volumes of hydrogen combines with 1 volume of oxygen, then it gives 2 volumes of water. This is the calculation. 2 volumes of hydrogen combines with 1 volume of oxygen gives 2 volumes of water. मग इथं बघा तुम्हाला म्हटलं आहे की 2 वॉल्यूम 1 वॉल्यूम हे दोघं जर असे कंबाईन झाले तुम्हाला वॉटर 2 वॉल्यूम्स मिळत आहे. मग तुम्हाला असं विचारलं, व्हॉट अबाउट द 1 वॉल्यूम ऑफ वॉटर, इफ यू वॉन्ट टू कॅल्क्युलेट 1 वॉल्यूम ऑफ वॉटर, तुम्हाला 1 वॉल्यूम ऑफ वॉटर पाहिजे. इथं 2 टाइम्स वॉटर तयार झालं, मला 1 टाइम पाहिजे, मला जास्त वॉटर नको आहे. याच्यावरून तुम्ही सांगू शकतात की मला जर 1 टाइम वॉटर पाहिजे, 2च्या ऐवजी मला 1 पाहिजे, हाफ वॉटर मला पाहिजे, देन व्हॉट यू राईट, यू कॅन कॅल्क्युलेट इझिली दॅट. सहज तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगता येईल. मग कॅल्क्युलेशन काय सांगणार रे, हिअर याला मला हाफ करायचं आहे, 1 वॉल्यूम, याला पण मी हाफ केलं, 1/2 वॉल्यूम, इट गिव्स 1 वॉल्यूम. इफ आय वॉन्ट 1 वॉल्यूम ऑफ वॉटर, जर मला 1 वॉल्यूम ऑफ वॉटर पाहिजे असेल तर मी याला 1 वॉल्यूम घेईल, याला हाफ वॉल्यूम घेईल, 1/2 or 2, इट गिव्स 1 वॉल्यूम. हे आपण कॅल्क्युलेट केलं मित्रांनो बाय युजिंग द बॅलन्स इक्वेशन, अँड दिस कॅल्क्युलेशन इज नथिंग बट युअर स्टॉइशियोमेट्रिक कॅल्क्युलेशन. काय म्हणणार याला, दिस कॅल्क्युलेशन डिपेंडिंग ऑन बॅलन्स इक्वेशन इज कॉल्ड ॲज द स्टॉइशियोमेट्रिक कॅल्क्युलेशन. सिमिलरली जसं या ठिकाणी म्हटलं आपण व्हॉल्यूमचा विचार केला आहे, सिमिलरली हिअर इफ यू कन्सिडर द हायड्रोजन 2 times is to means there are totally 4 hydrogen atoms. In all total there are 4 hydrogen atom. For 1 hydrogen the atomic mass is 1. मागच्या लेक्चरला तुम्हाला लिहून दिलेलं मित्रांनो, एका हायड्रोजनचा ॲटॉमिक मास आपण 1 घेतोय, 4 हायड्रोजन आहेत म्हणून या ठिकाणी त्याचा ॲटॉमिक मास आपण 4 घेतलं आहे. मग ते जर मी ग्रॅम्समध्ये घेतलं तर 4 ग्राम्स, बरोबर आहे. याचं मी टोटल मास घेतलं 4 हायड्रोजनसाठी 4, आणि ते मी ग्रॅम्समध्ये कन्वर्ट करून घेतलं. ग्रॅम मॉलिक्युलर मास हा कन्सेप्ट आपण बघितला आहे. 4 ग्रॅम्स. ऑक्सिजन O2, 2 ऑक्सिजन, एका ऑक्सिजनचा ॲटॉमिक मास घेतो आपण 16, सर्व लिहून दिलं तुम्हाला मी. 2 ऑक्सिजन आहे, 16 + 16 32, मीन्स हिअर ऑक्सिजन ग्रॅम्समध्ये जर घेतला आपण तर 32 ग्रॅम्स होईल. आणि जर तुम्ही वॉटरचा विचार केला 2 times H2O, बरोबर आहे. आता H2Oचा जर विचार केला, 4 हायड्रोजन आहेत, 4 हायड्रोजनमध्ये मास आलं त्याचं 4, आणि 2 ऑक्सिजन 16 × 2 32, 32 + 4,
Here 36 grams. Here it is 36 grams. मग याच्यावरून तुम्ही काय सांगू शकतात रे? यू कॅन स्ट्रेट हिअर. बघा व्यवस्थित लक्ष द्या. काय सांगणार तुम्ही आता या ठिकाणी? When 4 grams of hydrogen combines with 32 grams of oxygen. When 4 grams of hydrogen combines with 32 grams of oxygen, it gives 36 grams of water. तेव्हा तुम्हाला काय मिळेल? 36 grams of water मिळेल. खूप सिंपल असं कॅल्क्युलेशन आहे. पण मला 36 ग्रॅम नको आहे. मला खूप कमी वॉटर तयार करायचं आहे किंवा जास्त वॉटर तयार करायचं आहे. काही करू शकता तुम्ही ॲज यू विश. समजा मला 18 ग्रॅम वॉटर तयार करायचं आहे, 9 ग्रॅम वॉटर तयार करायचं आहे. यस, यू कॅन इझिली कॅल्क्युलेट. 9 ग्रॅम्स वॉटरसाठी मला काय करावं लागेल? तर याला 1/4 मला करायचं आहे. मग याला पण 1/4 करा, याला पण 1/4 करा. याला जर 1/4 केलं म्हणजे डिवायडेड बाय 4 केलं तर काय होईल रे? Therefore you can write here. याच्यावरून काय लिहिणार तुम्ही? याला जर 4 ने डिवाइड केलं तर 1 grams of hydrogen. याला 4 ने डिवाइड केला, it gives the answer 8 grams of oxygen. and याला 1/4 ने डिवाइड केलं तर 9 grams of water. हे कशावरून कॅल्क्युलेट केलं आपण? बॅलन्स इक्वेशन जे आहे, ह्या बॅलन्स इक्वेशन मी हे लिहिलं अगोदर की 4 ग्रॅम जर घेतलं मी, त्याच्यासोबत मला 32 ग्रॅम्स ऑक्सिजन घ्यावं लागेल, तेव्हा मला 36 ग्रॅम्स वॉटर मिळेल. पण मला 36 ग्रॅम वॉटर नको आहे, मला फक्त 9 ग्रॅम्स वॉटर पाहिजे. म्हणून मी डायरेक्ट 1/4 केलं त्याला. म्हणून 4 ने डिवाइड केलं तर 1 ग्रॅम ऑफ हायड्रोजन कंबाइन्स विथ 8 ग्रॅम्स ऑफ ऑक्सिजन, then it gives 9 grams of water. This is the calculation based on defining on balanced chemical equation, and this calculation is called as stoichiometric calculation. लक्षात आलं? Simply you can easily calculate such a type of calculation. बरोबर आहे? मग आता बघा, इथं आपण व्हॉल्यूमचा यूज केला आहे, इथं आपण मासचा यूज केला आहे, ग्रॅम्समध्ये आपण त्याला बघितलं आहे. सम टाईम तुम्हाला असं म्हटलं पण असेल बघा मित्रांनो, समजा तुम्हाला याच्यातच असा प्रश्न विचारला आहे. सपोज हिअर इफ यू वॉन्ट टू कॅल्क्युलेट द 18 grams ऑफ वॉटर. हा वॉटरचा कॉलम आहे. तुम्हाला काय पाहिजे रे? 18 grams ऑफ वॉटर. आणि म्हटलं तुम्हाला हाऊ मेनी, लक्ष द्या काय म्हटलं मी, हाऊ मेनी liters of oxygen are required. काय म्हटलं रे? मला काय तयार करायचं आहे? इफ यू वॉन्ट टू प्रिपेअर 18 grams ऑफ वॉटर, आणि विचारलं काय? हाऊ मेनी लिटर्स ऑफ ऑक्सिजन आर रिक्वायर्ड. ऑक्सिजन तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे, पण कशामध्ये कॅल्क्युलेट करायचं रे? लिटर्समध्ये कॅल्क्युलेट करायचं आहे. आता लिटरमध्ये कसं कॅल्क्युलेशन तुम्ही करणार? बघा या ठिकाणी व्हॉल्यूमचं रिलेशन आपल्याला माहिती आहे. आता फक्त व्हॉल्यूमचं रिलेशन यूज करून आपल्याला त्याला ग्रॅम्समध्ये पण कन्व्हर्ट करायचं आहे. आता हायड्रोजन किती घेतलं आपण? 2 व्हॉल्यूम्स. इकडे लक्ष व्यवस्थित. आता याला आपल्याला कन्व्हर्ट करायचं लिटर्समध्ये आहे. जर समजा आपण एनी गॅस, खूप सिम्पल कॅल्क्युलेशन याच्या अगोदर तुम्हाला सांगितलं आहे, एनी गॅस at 1 mole of any gas, 1 mole of any gas at STP is equal to 22.414. 22.414. तो 1 नाही लिहिलं तरी पण चालेल. DM क्यूब म्हणजेच लिटर, डेसिमीटर क्यूब किंवा लिटर. बघा कोणताही गॅस, हे रिलेशन तुम्हाला सांगितलं आहे मागच्या लेक्चरमध्ये, बरोबर आहे? केमिकल इक्विलिब्रियममध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे. सेम असेच न्यूमेरिकल आपण सॉल्व्ह केलं स्टॉइचियोमेट्रिक कॅल्क्युलेशन्स नाही. तर कोणताही गॅस जर तुम्ही 1 मोल घेतला मित्रांनो, एनी गॅस 1 मोल, ऑक्सिजन असो, हायड्रोजन असो, कार्बन डायऑक्साईड असो, कार्बन मोनॉक्साईड असो, सल्फर डायऑक्साईड असो, सल्फर ट्रायऑक्साईड असो, नायट्रोजन असो, नायट्रिक ऑक्साईड असो, नायट्रोजन डायऑक्साईड असो, व्हॉट एव्हर इट मे बी, एनी गॅस, क्लोरीन, फ्लोरीन, व्हॉट एव्हर इट मे बी, कोणताही गॅस तुम्ही किती घ्यायचा आहे? 1 मोल ऑफ एनी गॅस. कंडिशन काय रे? एस टी पी कंडिशन आहे.
STPसाठी दोन कंडिशन आपण युटिलाइज करतो. ओल्ड कंडिशन वेगळी असते, न्यू कंडिशन वेगळी असते. दिस इज द ओल्ड कंडिशन. टेम्परेचर सारखं असतं 0 डिग्री सेल्सिअस. प्रेशर वेगळा असतो 1 ATM ओल्डसाठी, 1 बार हा न्यूसाठी असतो. बरोबर आहे, थोडासा फरक पडतो. तर या ठिकाणी ओल्ड कंडिशननुसार जर मी 1 मोल ऑफ गॅस घेतला, कोणताही गॅस घेतला, तर त्याचं व्हॉल्यूम किती आहे? 22.4 लिटर्स. बरोबर आहे, 1 मोल ऑफ गॅस. मग जर मी आता ह्या रिॲक्शनचा विचार केला मित्रांनो, बघा ती रिॲक्शन मी परत लिहितोय. 2 टाइम्स H2 गॅस प्लस O2 गॅस, याच्यावर आधारित आपल्याला न्यूमरिकल्स पण बघायचे आहेत मित्रांनो. इट गिव्स H2O लिक्विड. आता लिक्विड कन्सिडर करूया आपण. इथं म्हटलं आपण 2 व्हॉल्यूम्स किंवा 2 मोल्स लिहिलं तरी चालेल आता, कारण की हा H2 आपण 2 मोल्स घेतला आहे, ऑक्सिजन आपण 1 मोल घेतला आहे, 2 मोल 1 मोल, अँड हिअर इट्स 2 मोल. बघा या ठिकाणी लिहिलं आहे 2 टाइम्स H2 प्लस O2, इट गिव्स 2 टाइम्स H2. अगेन हिअर देअर इज अ फॉर्मेशन ऑफ 2 मोल. आता गॅस तुम्हाला दिलेला आहे, गॅस, आणि त्याचे 2 मोल दिलेत, अँड दिस हॅपन्स ॲट STP. असं समजूया आपण, ही जी रिॲक्शन आपण कॅरी आउट केली ही STPला कॅरी आउट केली आहे, स्टँडर्ड टेम्परेचर अँड प्रेशरला कॅरी आउट केली आहे, असं समजूया आपण या ठिकाणी. बरोबर आहे. मग बघा ह्या STP कंडिशनमध्ये एखादा गॅस जर तुमचा 2 मोल असेल तर किती होईल रे? जर तो 1 मोल असेल तर 22.4. हा जर 2 मोल आहे तर किती होईल तो बघा मित्रांनो, 2 × 22.4, दॅट इज, याला डबल करा 22.4ला 44.8 लिटर्स. हायड्रोजन किती आला मग आता? 44.8 लिटर्स. 1 मोल मीन्स हिअर 22.4, तो ॲज इट इज राहील 22.4 लिटर्स. पुढचा प्रश्न नाही आहे. इथं आपल्याला ग्रॅम्सचा विचार करायचा आहे मित्रांनो. बरोबर आहे. आता हा 2 मोल्स तयार होतोय. 2 मोल्स म्हणजे 36 ग्रॅम्स. तर म्हटलं आपण 36 ग्रॅम. बरोबर आहे. आता तुम्हाला प्रश्न काय विचारला आहे? हिअर इफ यू वॉन्ट टू ऑप्टेन 18 ग्रॅम, इफ यू वॉन्ट टू प्रिपेअर 18 ग्रॅम्स ऑफ वॉटर, तुम्हाला वॉटर प्रिपेअर करायचं आहे, पण किती फक्त 18 ग्रॅम, 18 ग्रॅम्स. तर तुम्हाला ऑक्सिजन किती लिटर घ्यावा लागेल? मग ह्या स्टँडर्ड इक्वेशनचा विचार करा, बॅलन्स इक्वेशनचा विचार करा, की याच्यात आपण म्हणू शकतो. बघितलं म्हटलं आहे, जर मी 22.4 लिटर्स ऑक्सिजन घेतला तर मला एवढा वॉटर मॉलिक्यूल मिळणार. 22.4 ओरल कॅल्क्युलेशन आहे. 22.4 liters of oxygen gives 36 grams of water, but I want just 18 grams of water. मला फक्त किती पाहिजे? 18. 36 नको आहे, मला हाफ पाहिजे त्याच्या. मीन्स अगेन हिअर इट शुड बी हाफ. हा जो ऑक्सिजन तुम्ही घेतला आहे मित्रांनो, हा ऑक्सिजन तुमचा हाफ असला पाहिजे. म्हणजेच काय? सिम्पली हिअर सर्व गोष्टी तुम्हाला हाफ करावं लागतील. देअरफॉर हिअर याला हाफ जर केलं तर काय होईल? हा 22.4 लिटर्स ऑफ हायड्रोजन कंबाइन्स विथ याच्या हाफ मीन्स 11.2 liters of oxygen. It gives your answer, that is 18 grams of water. If you want to obtain 18 grams of water, then you should take here just 11.2 liters of the oxygen. ऑक्सिजन तुम्हाला किती घ्यावं लागेल? 11.2 लिटर. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हे रिलेशन जे व्हॉल्यूम आणि मासमधलं रिलेशन काढू शकतात. मग आता जर तुम्ही हे तिघं एक्झाम्पल, ॲक्च्युली एक्झाम्पल एकच आहे, एक्झाम्पल एकच कुठलं आहे? फॉर्मेशन ऑफ वॉटर. एक एक्झाम्पल घेऊन तुम्हाला 3 वेगवेगळे रिलेशन्स जे आहेत ते मी या ठिकाणी समजून दिलेले आहेत. म्हणजे स्टॉइशियोमेट्रिक कॅल्क्युलेशन आपण 3 वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी केलेले आहेत आणि त्याच्यावरच आधारित तुम्हाला स्टॉइशियोमेट्रिक प्रॉब्लेम्स जे आहेत ते या ठिकाणी विचारले जातात मित्रांनो. मग 3 रिलेशन कुठले आले रे? जर आपण आता फर्स्ट रिलेशनचा विचार केला मित्रांनो, व्हेरी फर्स्ट रिलेशन, तर पहिल्या रिलेशनमध्ये आपण काय म्हटलं बघा, व्हेरी फर्स्ट रिलेशन 1 व्हॉल्यूम किंवा हे पण आपण व्हॉल्यूममध्ये घेतलं आहे.
दिस इज युअर फर्स्ट रिलेशन. मग ह्या फर्स्ट रिलेशनमध्ये आपण रिॲक्टंट असेल किंवा प्रॉडक्ट असेल. ऑल रिॲक्टंट्स आणि ऑल प्रॉडक्ट्स, जेवढेही रिॲक्टंट असतील, जेवढेही प्रॉडक्ट असतील, त्या सर्व रिॲक्टंट आणि प्रॉडक्टच्या व्हॉल्यूमचा आपण विचार केला आहे. बघा, व्हॉल्यूम सर्वांचा व्हॉल्यूमचा आपण विचार केलेला आहे. म्हणजे पहिल्या केसमध्ये आपण रिॲक्टंट आणि प्रॉडक्टच्या व्हॉल्यूमचा विचार केला आहे. म्हणून असं जर तुम्हाला न्यूमरिकल विचारलं, इट इज द न्यूमरिकल बेस्ड ऑन व्हॉल्यूम रिलेशनशिप. काय म्हणणार याला तुम्ही? व्हॉल्यूम रिलेशनशिप. म्हणजे कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचे तुम्हाला समजलं. म्हणजे जे स्टँडर्ड दिलेलं आहे 2 1 2, त्याच्यावरून आपण 1/2 असं केलं आहे बघा मित्रांनो, बरोबर आहे. तर हे झालं व्हॉल्यूम रिलेशनशिपचं आपण यूज केला आणि मग कॅल्क्युलेशन केलं. दॅट इज स्टॉइशियोमेट्रिक कॅल्क्युलेशन बेस्ड ऑन व्हॉल्यूम रिलेशनशिप. मग अजून वेगळं काय आहे का? तर नेक्स्ट कन्सिडर करूया आपण की आपण वेगळं काही केलं आहे का या ठिकाणी. तर डेफिनेटली केलं असणार आहे मित्रांनो. जसं आता याच्यात आपण म्हटलं की व्हॉल्यूम रिलेशनशिपचा आपण यूज केला आहे. दुसऱ्या याचा जर तुम्ही विचार केला मित्रांनो, तर बघा इथं ग्रॅम्समध्ये घेतलं आहे आपण. हायड्रोजन 4 ग्रॅम्स, 32 ग्रॅम्स, 36 ग्रॅम्स, ह्या दोघांचा जर विचार केला तुम्ही, दोघांचा म्हणजे या स्टँडर्ड रिलेशन आलं, त्याच्यावरून आपण हे कॅल्क्युलेट केलं आहे. मला 36 ग्रॅम्स पाहिजे म्हणून मी काय केलं, याला सर्व 1/4 केलं. आणि हे जे असणार आहे मित्रांनो, हे सेकंड रिलेशन जी मी बघतोय या ठिकाणी, दिस इज द रिलेशन. काय म्हणू शकतो तुमचं लक्षात आलं असेल आता. कारण की इथं सर्व व्हॉल्यूम्स मी यूज केला आहेत. ऑल रिॲक्टंट्स आणि प्रॉडक्टचे व्हॉल्यूम यूज केला आहे. हिअर जस्ट देअर इज अ युटिलायझेशन ऑफ मास ऑफ ऑल रिॲक्टंट्स अँड प्रॉडक्ट. रिॲक्टंट आणि प्रॉडक्टच्या मासचा मी विचार केला आहे. दिस इज द सेकंड रिलेशनशिप, ज्याच्यावर आधारित आपल्याला कॅल्क्युलेशन्स करायचे आहेत. मग त्या सेकंड रिलेशनशिपला काय म्हणणार तुम्ही? दॅट सेकंड रिलेशनशिप, बघा, रिॲक्टंटच्या मासचा आपण विचार केला आहे, प्रॉडक्टच्या मासचा आपण विचार केला. म्हणजे रिॲक्टंट आणि प्रॉडक्ट दोघांच्या मासचा आपण विचार केला आहे. देअरफॉर such a type of relationship is known as mass relationship. याच्यावर आधारित पण आपण न्यूमरिकल्स घेऊ शकतो. कसं कॅल्क्युलेशन करता, इथं इन शॉर्ट तुम्हाला सांगितलं आहे, सहज तुम्हाला समजलं आहे. मग एखादं न्यूमरिकल दिलेलं असेल तर त्याच्यात मास रिलेशनशिपचं यूज करणार आणि कॅल्क्युलेशन करणार. एखादं न्यूमरिकल दिलं असेल, व्हॉल्यूम रिलेशनशिपचं यूज करणार आणि कॅल्क्युलेशन करणार. त्याचं स्टॉइशियोमेट्रिक कॅल्क्युलेशन. अजून वेगळं आहे का? अजून वेगळ्या प्रकारचे न्यूमरिकल्स आपल्याला विचारले जाऊ शकतात का? तर येस, त्याचं आन्सर आहे डेफिनेटली. अगेन, different types of numericals can be used here or can be asked to you during the examination. मग काय असणार बघा त्या ठिकाणी तिसऱ्या टाईपचं न्यूमरिकल. बघा या ठिकाणी असं म्हटलं आपण, इट्स अ 2 मोल 1 मोल किंवा 2 व्हॉल्यूम 1 व्हॉल्यूम. इट्स अ गॅसियस कंपाऊंड अँड हिअर इट गिव्स 2 मोल्स. बरोबर आहे, हा तुमचा लिक्विडमधला आहे. तर तुम्ही त्याच्या खाली बघितलं बघा मित्रांनो, तर हा 2 मोल म्हणजे किती घेतल्यावर आपण 44.8 लिटर्स. मग हे 44.8 लिटर्स म्हणजे काय आलं रे? व्हॉल्यूम आलं. इथं पण आपण ऑक्सिजन घेतला बघा, लिटर म्हणजे काय आलं? व्हॉल्यूम आलं. आणि जर तुम्ही 36 ग्रॅम्सचा विचार केला मित्रांनो, तर 36 ग्रॅम तुमचं काय आलं रे? 36 ग्रॅम म्हणजे तुमचं मास आलं. म्हणजे या ठिकाणी बघा, जर तुम्ही रिॲक्टंट्सचा विचार केला मित्रांनो, हायड्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, त्या रिॲक्टंटच्या व्हॉल्यूमचा आपण यूज केला आहे, त्या व्हॉल्यूमचा आपण विचार केला आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही प्रॉडक्ट्सचा विचार केला तर प्रॉडक्टच्या मासचा आपण विचार केला आहे. मग जसा अगोदर म्हटलं आपण व्हॉल्यूम रिलेशनशिप, कारण की दोघांच्या व्हॉल्यूमचा आपण विचार केला आहे. दुसऱ्या याच्यात म्हटलं आपण मास रिलेशनशिप, कारण की रिॲक्ट आणि प्रॉडक्टच्या मासचा आपण विचार केला आहे. जर आपण आता ह्या तिसऱ्या फॅक्टरचा विचार केला मित्रांनो, तर या ठिकाणी हा जो तिसरा फॅक्टर आहे, या तिसऱ्या फॅक्टरमध्ये आपण कसला विचार करतो रे? तर याच्या
रिॲक्टंटच्या व्हॉल्यूमचा विचार करतोय आणि प्रॉडक्टच्या मासचा विचार करतोय. दिस इज दी थर्ड टाईप ऑफ रिलेशनशिप म्हटलं तरी चालेल. याच्यावर आधारित सुद्धा तुम्हाला न्यूमरिकल जे आहेत ते सॉल्व करायचे आहेत. अँड दॅट थर्ड टाईप ऑफ रिलेशनशिप मग काय म्हणणार आहे मित्रांनो त्याला? बघा काय कसला यूज केला आपण? व्हॉल्यूम आणि मासचा यूज केला आहे. दॅरफॉर दी थर्ड टाईप ऑफ रिलेशनशिप इज युअर व्हॉल्यूम मास रिलेशनशिप. बघा फर्स्ट व्हॉल्यूम तुमच्यासमोर एक्झाम्पल आहे. दुसरं मास ते पण एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. तिसरं व्हॉल्यूम मास किंवा मास व्हॉल्यूम हे पण एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. तर ह्या पद्धतीने ह्या तिघं रिलेशनशिपवर आधारित न्यूमरिकल्स जे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. बघा तर हे झालं तुमचं केमिकल रिॲक्शन काय, बॅलन्स केमिकल रिॲक्शन काय, आणि त्या बॅलन्स केमिकल रिॲक्शनचा यूज करून स्टॉइचियोमेट्रिक कॅल्क्युलेशन्स कसं करणार. त्या कॅल्क्युलेशनमध्ये 3 वेगळ्या प्रकारचे कॅल्क्युलेशन आहेत. व्हॉल्यूम असेल, मास असेल किंवा व्हॉल्यूम मास असेल. ते तिघं प्रकारचे कॅल्क्युलेशन्स आपण बघितले. तिघं प्रकारचे एक प्रकारे न्यूमरिकल्स विथ एक्झाम्पल तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. पण ॲक्च्युअल न्यूमरिकल कशा पद्धतीने विचारलं जाईल आणि त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने एखादं रिलेशन यूज करून ते न्यूमरिकल तुम्ही सॉल्व करू शकतात हे आपल्याला नेक्स्ट लेक्चरमध्ये बघायचं आहे मित्रांनो. म्हणून तिघं रिलेशन्स व्यवस्थित बघा, कारण की 100% तुम्हाला ह्या रिलेशनशिपवर न्यूमरिकल विचारलं जातं किंवा एक लॉजिकली तुमच्या एंट्रन्स एक्झामसाठी हा जो टॉपिक असतो हा फार महत्त्वाचा असतो. कारण की एखादा रिॲक्टंट तुम्हाला दिलेला असतो आणि प्रॉडक्टचं मात्र रिॲक्टंटचं व्हॉल्यूम किंवा मास काहीतरी दिलं असतं आणि प्रॉडक्टचं तुम्हाला कुठल्याच प्रकारचं मास व्हॉल्यूम दिलेलं नाही. ते पण लॉजिकली आपण विचार करून काढू शकतो. एवढा रिॲक्टंट जर मला दिला असेल तर डेफिनेटली प्रॉडक्ट एवढा तयार झाला पाहिजे. जसं या ठिकाणी हा तुम्हाला 4 ग्रॅम दिला, हा 32 ग्रॅम दिला, हा नाही दिला तरी चालेल कारण की हा 36 येणारच आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तर अशा प्रकारचे रिलेशनशिप तुम्हाला एंट्रन्स एक्झाममध्ये सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतात मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, रिपीटेडली बघा. स्क्रीनशॉट घेऊन ह्या नोट्स लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट जो असेल तुम्हाला मी तुमच्या ग्रुपला पाठवेल ते व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे आणि थोडा ह्या टॉपिकवरचे नोट्स तुम्ही स्वतः तयार करा. खूप सिम्पल असा टॉपिक आहे, सेपरेट नोट्स देण्याची तुम्हाला गरज नाही आहे. ठीक आहे. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आज आपण थांबणार आहोत. व्यवस्थित व्हिडिओ बघा, रिपीटेडली बघा. काही अडचण असेल तर पर्सनली मला विचारा. And finally, it's my humble request to all my dear students, please stay at home and be safe. Thank you. Bye-bye.